नमस्कार. आता श्रावण अगदी जवळ आलेला आहे आणि त्याच्यासोबत गटारीसुद्धा अगदी जवळ आलेली आहे आणि गटारी म्हटलं की नॉनव्हेजवाल्यांचे खास बेत असतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गटारीसाठी स्पेशल असं मालवणी पद्धतीने सुकं चिकन कसं करायचं एकदम झणझणीत असं ते दाखवलेलं आहे आणि त्यासोबतच हा रस्सा जो आहे तो कसा करायचा ते पण दाखवलेला आहे. रस्सा तर प्यायला खूप अप्रतिम तयार होतो आणि सुकं चिकन तर खूपच छान अगदी मस्त अगदी लागतं. तर एकदम मस्त असं मी तुम्हाला व्यवस्थित असं हे समजावून सांगितलेलं आहे की हे कसं करायचं आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजकाल सगळ्या हॉटेलमध्ये मालवणी चिकन रस्सा खूप फेमस आहे, लोक अगदी आवडीने खातात. तर रेसिपी कशी केली आहे ते बघूया. तर बघा, याच्यासाठी मी हे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे, गावरान चिकन आहे. तर ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत. आता याच्यासाठी मॅरिनेशनसाठी बघा, मी इथं 2 मोठे चमचे हा माझा घरगुती मालवणी मसाला, पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे मी आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा मीठ आणि थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. या सगळ्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपण हे सगळं याला व्यवस्थित चोळून घेणार आहोत चिकनला. आणि सोबत ना मी अर्ध्या लिंबाचा रस पण घातलेला आहे. तर हे सगळं असं मस्त असं मॅरिनेट केलं ना की चिकन जे आहे ना ते टेस्टला खूप चांगलं तयार होतं. तर असं सगळं छान असं लावून घेतलं आणि 10 मिनटासाठी मी हे असंच झाकून ठेवलेलं आहे. सगळ्याला मसाला असं व्यवस्थित सगळ्या चिकनला लागेल असं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता हे 10 मिनटासाठी ठेवून दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता आपण बघूया की रस्सा कसा करायचा. तर भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे. आता रस्सा करतो आहे म्हणून थोडंसं तेल मी जास्त घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाची क्वांटिटी इथे ठेवू शकता. 2 तमालपत्र त्याचे तुकडे करून घातलेले आहेत. तमालपत्र परतवून झाल्यानंतर 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे, तो पण छान अगदी मस्त अगदी गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर मग त्याच्यामध्ये मी काही काजू घातलेले आहेत आणि नंतर 1 टोमॅटो आहे, तो चॉपरला मी बारीक करून घेतलेला आहे, तो पण घातलेला आहे आणि सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता काजूगर मी हे स्पेशल होईल म्हणून घातलेलं आहे, खाताना पण खूप छान लागतात. तुमच्याकडे असतील तर आवर्जून घाला. नंतर मग 1 मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. रश्श्याला मस्त असा लाल रंग येतो आणि असं फोडणीत तो घालायचा मसाला, म्हणजे मस्त अगदी लाल रंग येतो. आता हे मसाले जे आहेत त्याच्यामध्ये बघा 2 मोठे चमचे मी माझा घरगुती मालवणी मसाला, 1 मोठा चमचा मी इथं चिकन मसाला घातलेला आहे आणि अगदी थोडी मी हळद घातलेली आहे. हे सगळे मसाले आहेत ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पण चिकन म्हटल्यानंतर थोडं झणझणीत हवं म्हणून मसाल्यांची क्वांटिटी थोडी जास्त ठेवा. कुठलाही बाजारातला चिकन मसाला तुम्ही इथं वापरू शकता. आता जे मगाशी मॅरिनेट केलेलं चिकन आहे त्याच्यापैकी काही चिकन मी इथं घेतलेलं आहे रश्श्यासाठी आणि ते आता इथं मी फोडणीत घातलेलं आहे. त्याच्यासोबत चवीनुसार मीठ घालायचं. मॅरिनेशन करताना सुद्धा आपण मीठ वापरलं हे लक्षात घेऊन इथं मीठ ॲड करायचं आहे. आणि आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून सगळ्या चिकनला बघा मस्त मसाला लागलेला आहे एकदम परफेक्ट. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर थोडं पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आणि याला सगळ्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. तर याला अशी मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चिकन ना मस्त अगदी शिजतं. थंड ह्याच्यावर जर ठेवलं तर एवढं चांगलं शिजत नाही किंवा चांगले फ्लेवर त्याचा येत नाही. तर एकत्र करून घेतला, मस्त अशी उकळी येऊ दिली आणि नंतर मग त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे मंद गॅस फ्लेमवर, मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर चांगलं शिजून घ्यायचं आहे. वेळणीवर पण मी पाणी घातलेलं आहे जेणेकरून दोन्ही बाजूने चिकन आहे ना मस्त असं ते त्याला वाफ बसेल. आता सुक्कं चिकन कसं करायचं ते बघूया. सगळ्यांचं फेवरेट आहे हे. तेल घेतलेलं आहे, जवळजवळ अर्धा कप मी इथं तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची. काही बेसिक खडे मसाले घातलेले आहेत, जिरं, तमालपत्र, 2 मी मिरी घातले, 2 लवंगा आणि आपली ही दालचिनी. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही इथं खडे मसाले घाला. परतवून घेतले. नंतर मी याच्यामध्ये 3 मोठे कांदे आहेत, ते असे लांब चॉप करून घेतलेले आहेत आणि ते इथं वापरलेले आहेत. तुम्ही बारीक चिरलेला कांदा पण इथं वापरू शकता, पण मी असा थोडासा लांबसर चिरलेला कांदा वापरलेला आहे. चांगला वाटतो सुक्या चिकनमध्ये. कांदा मात्र चांगला परतवून घ्यायचा अगदी निम्मे होईपर्यंत, मस्त असा त्याचा ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असा परतवून घेतला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ह्या काही खोबऱ्याच्या कातळ्या घातलेल्या आहेत आणि पुन्हा काजूगर वापरलेले आहेत आणि आता हे एकत्र करून घेतलेलं आहे. तर खोबऱ्याच्या कातळ्या ह्या तुम्ही रस्स्यामध्ये सुद्धा फोडणी करताना घालू शकता. तर आमच्या कोकणामध्ये स्पेशली वापरलं जातं. माझ्या सासूबाई प्रत्येक वेळी चिकन करताना खोबऱ्याच्या कातळ्या त्याच्यामध्ये घालतातच. आता हे मसाले आहेत, त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चिकन मसाला, माझा घरगुती मालवणी मसाला आणि हळद घातलेली आहे. यांची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबत 1 मोठा टोमॅटो आहे, तो चॉपरमध्ये बारीक
करून मी इथं वापरलेला आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून वापरू शकता किंवा एकदम बारीक चिरून पण वापरू शकता. एकत्र करून घेतलेलं आहे. बाकीचं सगळं उरलेलं चिकन जे आहे ते मी इथे ॲड केलेलं आहे. रस्स्यासाठी मी थोडं कमी वापरले, सुक्यासाठी मी जास्त वापरले, कारण आमच्या घरात सुकं चिकन खूप आवडतं. चवीनुसार इथं आता मीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम आता मिडियम ठेवायची आणि हे चांगलं अगदी मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. तर चांगला सगळ्या चिकनला आता व्यवस्थित मसाला लागलेला आहे. पण ह्या चिकनमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण सुकं चिकन करतो आहे ना, मग अजिबात पाणी घालायचं नाही आहे. याच्यावरती मी आता वेळणी ठेवून दिलेली आहे. झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं आणि ह्या वाफेवरच मिडियम टू स्लो गॅस फ्लेमवर चांगलं चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही. मध्ये मध्ये वाटलंच तर चेक करायचं. आता याच्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे, ते करूया. दोन्ही चिकन शिजत आहे तोपर्यंत मी वाटण करून घेतलं. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे, उभा चिरलेला एक, आणि त्याच्यासोबत काही आल्याचे छोटे तुकडे पण घातलेले आहेत आणि लसणाचे 7-8 पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि आता हे आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे जे मी करते ते बेसिक मालवणी वाटण आहे. हे फ्रीजमध्ये 8-1 दिवस आरामात टिकतं, चांगलं हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर. आणि हे वाटण वापरून तुम्ही बऱ्याच व्हेज, नॉनव्हेज, उसळ, आमटी अशा रेसिपी करू शकता. कांदा मस्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत मी व्यवस्थित भाजून घेतला आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा नारळ आहे, तो पूर्ण खोवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. म्हणजे 2 मोठे वाटे ओलं खोबरं आहे आणि त्याच्या निम्मे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. चिकन मटण करताना थोडंसं सुकं खोबरं पण ओलं खोबऱ्यासोबत घाला, म्हणजे त्याची टेस्ट आहे ना ती खूप चांगली येते. कोथिंबीरीचे देठं असतात ना, ती मी इथं वाटणामध्ये वापरण्याचा जास्त प्रयत्न केलेला आहे. म्हणजे थोडी कोथिंबीर घातलेली आहे. देठ असतील तर शक्यतो जास्त वापरा. आणि आता हे मस्त अगदी त्याचा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मस्त असा खोबऱ्याचा वास सुटतो, चांगला खोबऱ्याचा रंग बदलतो, चरचर असा आवाज येतो, तेव्हा समजायचं की हे वाटण झालेलं आहे. आणि मी गॅस बंद करून ते थंड करायला ठेवलेलं आहे. हे बघा, आता हे सुकं चिकन मी तुम्हाला दाखवते. 20 ते 25 मिनिटानंतर मी हे उघडलं. मी यामध्ये चेक पण केलं नाही, कारण वरती मी पाणी ठेवलेलं होतं आणि ते अजिबात आटलं नव्हतं, त्यामुळे मी बिंदास होते की याचे हे अजिबात खाली लागणार नाही. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे मागाशी जे मी वाटण करून ठेवलं आहे तर ते मिक्सरला फिरून इथं वापरायचं. तर वाटण किती वापरायचं हे प्रत्येकाच्या आवडीवर आहे. तुम्हाला कसं पाहिजे, म्हणजे चिकनला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे असेल तर वाटण जास्त घाला, नाहीतर कमी घाला. आणि हे जे वाटण आहे ते थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, एकदम बारीक असं वाटण घालायचं नाही आहे. तर ते वाटण घातल्यानंतर मी आता हे एकत्र करून घेतलं. हे बघा, आता ह्याला चिकनला अंगचंच पाणी जास्त सुटलेलं आहे, ते मी आता आटवून घेणार आहे, कारण आपल्याला मस्त असं सुकं करायचं आहे. आता इथं रस्सा चिकन बघूया. तर हे पण मस्त अगदी शिजलेलं आहे. बघा, मस्त अगदी लालसर दिसतंय, परफेक्ट चिकन शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये पण मी मगाचं जे वाटण आहे ते घालणार आहे, पण याच्यासाठी मात्र थोडंसं बारीकसर वाटण घालायचं रस्सा करताना. म्हणजे एकदम बारीक नाही आणि एकदम जाड पण नाही, हलकंसं जाड असलं पाहिजे असं वाटण घालायचं. आणि तुम्हाला रस्सा केवढा पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथं वाटण ॲड करायचं आहे. आणि सोबत पाणी पण, केवढा रस्सा पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी ॲड करायचं आहे. आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याला ना मस्त अशी उकळी द्यायची आहे. पण याच्यात ना मी हा रस्सा आहे म्हणून याच्यात मी थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे, अगदी 3-4 थेंब. रस्स्याला खूप चांगली टेस्ट येते. थोडासा असं लिंबाचा रस घातला तर, खूप नाही पण अगदी 2-3 थेंब लिंबाचा रस घालायचा. एकत्र करून घ्यायचा. तुम्हाला जेवढा पातळ पाहिजे तेवढा ठेवायचा आणि 2 ते 3 मिनटासाठी याला अशी मस्त अशी उकळी येऊ द्यायची. तरच रस्स्याची टेस्ट आहे ना ती खूप चांगली येते. अशी दणकून मस्त उकळी येऊ दिली मी आणि नंतर मग याच्यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलेला आहे. थोड्या वेळाने 5-1 मिनिटांनी बघू शकता तर याच्यावर मस्त असा तेलाचा छान असा तवंग सुटतो. गरम असताना नाही, जसं हे थंड होत जाईल तसंच हे मस्त असं लालसर दिसत जाईल. आणि बघू शकता मस्त अगदी आपला हा चिकनचा रस्सा इथं तयार झालेला आहे. परफेक्ट, प्यायला खूप सुंदर लागतो. नक्की अशा प्रकारे करून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना हा आवडेल. आता हे जे सुकं चिकन आहे तर ते पण मी ह्याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते आटवून घेतलं आहे. म्हणजे तुम्हाला कितपत सुकं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे याचं पाणी आटवून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करून मध्ये परतवत राहायचं. आता तसं मी केलेलं आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, परफेक्ट असं मस्त असं आपलं हे सुकं चिकन झालेलं आहे. याच्यामध्ये आपण काजूगर घातलेत, कातळ्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना हे खाताना मध्ये येतं आणि त्याची टेस्ट ना खूप चांगली येते. आता मी नेहमी जेव्हा सुकं चिकन करते तेव्हा त्याच्यामध्ये असं थोडंसं तूप घालते, त्याने फ्लेवर खूप चांगला येतो. पण तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चिकनचा फ्लेवर मात्र जर असं तूप घातल्यामुळे खरंच खूप चांगलं येतं.
तर बघा आता मस्त असे सगळं हे एकत्र करून घेतलं आणि आपलं परफेक्ट असं इथं सुकं चिकन तयार झालेलं आहे. तर आपलं रस्सा पण तयार झालेला आहे, इथे हे सुकं चिकन पण तयार झालेलं आहे. गटारीसाठी हा एकदम परफेक्ट असा बेत आहे. नक्की अशा प्रकारे करून बघा. दोनापैकी एक केलं तरी तुमची गटारी स्पेशलच होणार आहे, याची खात्री मी तुम्हाला देते. तर बघू शकता मस्त असं मसालेदार छान असं आपलं हे सुकं चिकन इथं तयार झालेलं आहे. भाकरी चपातीसोबत खूप अप्रतिम लागतं. नक्की करून बघा या पद्धतीने. मसाले भरपूर घाला म्हणजे टेस्ट खूप चांगली येते आणि करण्याची पद्धत बरोबर फॉलो करा. हा आता रस्सा आहे, बघू शकता रस्सा पण आपला परफेक्ट झालेला आहे. खूप छान लागतो हा रस्सा, प्यायला तर खूपच उत्तम. तब्येतीसाठी पण खूप चांगला आहे. सर्दी वगैरे असेल तर सगळी गायब होते असा झणझणीत असा रस्सा जर तुम्ही प्यालात तर परफेक्ट असा आपला इथं रस्सा पण तयार झालेला आहे. तर बघू शकता दोन्ही पदार्थ आपले मस्त असे चिकन, सुकं चिकन आणि रस्सा छान अगदी मस्त अगदी असा इथं तयार झालेला आहे. तर हे आपलं आहे सुकं चिकन. मी पूर्ण ताट तुम्हाला दाखवते. हा आहे आपला रस्सा. सोबत मी सोलकढी केली होती. सोलकढीच्या रेसिपीज मी अगोदरच अपलोड केलेल्या आहेत, नक्की बघा चॅनलवर जाऊन. चपाती होती, सलाड होता आणि भात होता. तर असं हे मस्त असं ताट आपलं मालवणी चिकनचं तयार झालेलं आहे. नक्की एन्जॉय करा, तुम्ही करा आणि आणि तुम्ही केल्यानंतर ते कसं झालं ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर ह्या दोन्ही रेसिपी माझ्या तुम्हाला आवडल्या असतील तर त्या पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.